नमस्कार, काहीतरी स्पेशलमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी, ज्याला आपण व्हेजिटेबल बिर्याणीसुद्धा म्हणू शकतो। आता त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूया। ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत आपण मॅरिनेशनसाठी, ते आपण बघून घेऊया। हे आपण एक गाजर घेतलेला आहे, हे पनीर घेतलेला आहे थोडंसं, हे फ्लॉवर घेतलेला आहे, असे छोटे तुकडे करून घेतलेत फ्लॉवरचे, आणि हे फरसबी घेतलेले आहे। हे वाटाणा घेतला आपण, फ्रोझन वाटाणा घेतलेला आहे, आणि बटाटा घेतलेला आहे। आता आपण पुढचे साहित्य बघून घेऊया। आणि हे आपण मिरची घेतली आहे, ही आपण फोडणीसाठी घेतलेली आहे, हे आपण मॅरिनेशनसाठी नाही घेतलेली। हे बघा, आपण इथे काही मसाले घेतलेले आहेत, आता ते बघून घेऊया आपण काय काय घेतलेत। हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे 1 चम्मच, हा रेड चिली पावडर साधारण 2 चमचे आहेत। हे गरम मसाला घेतलेला आहे, हे जिरे पावडर आणि धने पावडर घेतलेले आहे, आणि चिमूटभर हळद घेतलेली आहे। इथे अजून काही साहित्य घेतलेले आहे आपण। हे आपण मॅरिनेशनसाठी दही घेतलेला आहे, हे फोडणीसाठी आपण बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, आणि इथे मी 3 तळलेले कांदे घेतलेले आहेत, आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची काही पाने घेतलेले आहेत। हे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत। आणि हो, अजून काही साहित्य लागले तर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच। तर चला पुढच्या कृतीकडे वळून घेऊ। चला आपण आता मॅरिनेशन करून घेऊया। आता आपण इथे एक भांडं घेतलेलं आहे मोठं, आता त्यामध्ये आपण दही घालून घेऊया। लागेल तसं दही घेऊ शकता तुम्ही। यामध्ये आपण आता सगळे मसाले घालून घेऊया। धने पावडर, जिरे पावडर, रेड चिली पावडर, बिर्याणी मसाला आणि गरम मसाला, आणि चिमूटभर हळद। चला आपण ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया। हे चांगलं एकजीव करून घ्यायचंय। हे बघा, हे चांगलं आपण मिक्स करून घेतलंय। आता यामध्ये आपण काही पुदिन्याची पाने घेतलेली आहेत, ही अशी चुरून टाकायची आहेत। हे बघा, कारण याचा फ्लेवर खूप छान येतो मॅरिनेशन करताना आपण याच्यामध्ये हे टाकलं तर। आता यामध्ये थोडंसं आपण जो कांदा तळून घेतलाय तोही टाकून घेऊया, असं चुरूनच टाकायचं आहे। आणि आपण ह्या ज्या बाकीच्या भाज्या घेतल्यात त्याही आपण यामध्ये घालून घेऊया। यामध्ये मिरची नाही घालायची आहे, आपण फोडणी करतानाच मिरची घालूया। हा बटाटा घेतलाय, हाही घालून घेऊया। आणि हा फ्रोझन वाटाणा, यालाही आपण आता चांगलं मिक्स करून घेऊया। हे बघा, हे चांगलं आपण मिक्स करून घेतलंय, एकजीव सगळं करून घेतलंय। आता आपण याला 10 मिनिटं आपण हे झाकून ठेवू शकतो। आपण आता याला 10 मिनिटं झाकून ठेवूया। तुम्ही अर्धा 1 तास झाकलं तरी चालेल, जेवढं मुरेल तेवढं चांगलं। आता याला आपण झाकून मारूया। आपण याला आता 10 मिनिटं ठेवूया। तोपर्यंत आपण पुढच्या प्रोसेसमध्ये वळूया। आता आपण तांदूळ शिजवून घेऊया। चला आपण आता तांदूळ आपण उकळून घेऊया। आता आपण यामध्ये मीठ टाकूया। हे पाणी आपण उकळून घेतलंय, चांगलं उकळेपर्यंत गरम केलंय,
आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आपल्याला भातापुरतं आत्ता घालायचं आहे, नंतर आपण मीठ घालणारच आहोत बिर्याणी करताना. आता यामध्ये आपण काही खडे मसाले घालून घेऊया. दालचिनी एक असा तुकडा टाकलाय. यामध्ये आता आपण जिरे घालून घेऊया आणि तमालपत्र घालून घेऊया. आता याला चांगली उकळी येऊन देऊया आणि त्याच्यामध्ये थोडंसं चमचाभर तेल घालून घेऊया. आपण यामध्ये तेल घालून घेतलंय. हे बघा, याला उकळी आली आहे चांगली. आता आपण यामध्ये दिल्ली राईस तांदूळ घालून घेऊया. हे बघा, आपण या प्रकारचा तांदूळ घेतलेला आहे. हा असा लांबडा बासमती तांदूळ आहे. याला दिल्ली राईस पण म्हणतात. तुम्ही बघू शकता, असा लांबडा प्रकारचा तांदूळ आहे. हा वासाचा बासमती तांदूळ आहे. तुमच्या जवळच्या शॉपमध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. आता याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालून घेऊया. हे बघा, आपण तांदूळ घालून घेतलाय. आता याला आपण चांगलं आहे ना मिक्स करून घेऊ. याला आपण मिक्स करून घेतलंय. आता आपण याला 90% शिजून घेऊया तांदूळला. हे बघा, आता याला 90% शिजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडासा कच्चा ठेवायचा आहे, कारण की आपण बिर्याणीमध्ये पण शिजवणार आहोत. तो ओव्हर कुक नको व्हायला, म्हणून आपण ह्याला 90% शिजून घेऊया. चला बघूयात आपला भात तयार झाला आहे का नाही, हा शिजला आहे की नाही ते बघून घेऊया आपण. हे बघा, आपला भात पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. एका चाळणीने आपण हा भात गाळून घेऊया. हे बघा, आपण तांदूळ चांगला शिजून झाल्यानंतर हा असा आपण थोडासा हे करायला ठेवलेला थंडगार, असा मोकळा करायचा आहे आपल्याला. थंड करून मोकळा सुटसुटीत होईल असा पसरत भांड्यामध्ये एका काढून घ्यायचं आहे तुम्हाला. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळू, म्हणजे आपण बिर्याणी भात करायला सुरुवात करू. चला आपण आता बिर्याणी भात करायला सुरुवात करूया. आता आपण एक इथे पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपण तेल घालून घेऊया. यामध्ये इथे आपण 2 पळी तेल ओतायचं आहे. तुम्ही इथे तूपही वापरू शकता, पण आपण तूप शेवटला वापरणार आहोत. आता यामध्ये आपण काही लवंग घालणार आहोत. तेल चांगलं तापून द्यायचं आहे आणि मगच आपण ह्याच्यामध्ये लवंग घालायचे आहे. यामध्ये आता आपण मिरे घालून घेऊया आणि आपण घेतलेल्या ह्या 2 मिरच्या घालून घेऊया. आता यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा थोडासाच आपण लालसर परतायचा आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया.
हे बघा टोमॅटोही चांगला परतून झालेला आहे। आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं सगळं मिश्रण घालून घेऊया। हे बघा हे मिश्रण आपण आता यामध्ये घालून घेऊया। याला चांगलं एकजीव करून घेऊया। आता हे चांगलं मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत। तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता। आता आपण यावर थोडा वेळ झाकण ठेवून घेऊया। 5 ते 10 मिनिटं हे चांगलं मुरसपर्यंत आणि भाज्या चांगल्या शिजेपर्यंत आपण यावर चांगलं झाकण ठेवून घेऊया। चला आपण बघूया आपल्या भाज्या शिजल्यात का। चालेल। हे बघा आपल्या भाज्यांना कसं पाणी सुटलंय। यामध्ये आपण दही घातल्यामुळं यामध्ये पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यामुळे ह्या भाज्या चांगल्या शिजतात आणि भाज्यांमध्ये चव चांगली येते। आता आपण बघूया भाज्या शिजल्यात का। जर शिजल्या नसतील तर आपण यामध्ये पाणी ओतू शकतो थोडंसं। हे बघा बटाटा तर अजून शिजलेला नाहीये म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहे। हे बघा मी यामध्ये थोडंसं पाणी ओतलं आहे, खूप जास्त ओतलं नाहीये, मी थोडंसं शिजण्यापुरतंच ओतलेलं आहे। आता यावर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून घेऊया आणि पुन्हा एकदा 5 मिनिटं आपण वाट बघूया। चला आपण बघूया आपल्या भाज्या शिजल्यात का। चला आपण बघूया भाजी शिजली आहे का। हे बघा आपला बटाटा शिजला आहे पूर्णपणे। आता आपण हे थोडंसं पाणी आहे ते थोडंसं आटून घेऊया आणि मग आपण यामध्ये भाताची लेयर घालून घेऊ। हे जे पाणी आहे ते थोडंसं आपण आटून घेऊया। आता पाणी आटलेलं आहे थोडंसं। आता आपण यामध्ये भाताची पहिली लेयर घालून घेऊया। आपण ही 2 लेयर घालणार आहोत। ही पहिली लेयर आपण भाताची घातलेली आहे, ही लेयर आपण नंतर घालायची आहे। असे सगळीकडे पसरून घेऊया हा भात। त्यावर आपण आता हा तळलेला कांदा घालून घेऊया।
कांद्याची लेअर झाल्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना यावर आपण भुरभुरूया। हे बघा, आणि यावर आता परत एकदा भाताची लेअर घालून घेऊया। पुन्हा एकदा कांद्याची लेअर घालू। हा सगळा कांदा आपण आता यावर घालून घेऊया। आणि ही कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेऊन त्यावर भुरभुरूया। कोथिंबीर आणि पुदिना, कांदा आणि आपले भात हा आपली लेअर घालून झालेली आहे। आता यामध्ये आपण तूप घालून घेऊया। चला आता आपण तूप घालूया यावर। हे साजूक तूप आहे घरगुती। तुम्ही प्रत्येक लेअरमध्ये पण तूप घालू शकता आणि जिथे आपण तेलाचा वापर केलाय तुम्ही तिथे तुपाचा वापरही करू शकता। हे बघा, आपण 2 चमचे इथे तूप घालून घेतलेलं आहे। आता यावर आपण झाकण ठेवून घेऊया। हे पूर्ण पॅक करायचंय आणि यावर आपण काहीतरी जड वस्तू ठेवून घेऊया, ज्याने की याचा जो वाफ आहे ती बाहेर जाणार नाही। हे बघा, मी ह्याच्यावर खलबत्ता ठेवलेला आहे। तुम्ही काही ठेवू शकता जड वस्तू। आता आपण याला 10 ते 20 मिनिटं असंच शिजून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे। चला आपण बघूया आपला बिर्याणी भात तयार झालेला आहे का नाही। आता हे वरचं आपण हे काढून घेऊया। हे बघा, किती मस्त दिसतोय आपला बिर्याणी भात। आता आपण हा खालचा हे करून घेऊया। खालचा आपला भात झालाय का बघूया। हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतोय आपला भात। आता आपण हा भात सर्व करूया। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जावा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करत जावा। थँक यू।